लिफ्ट एक अशी कॉन्सेप्ट आहे जी पास्कल लॉच्या बेसवर काम करते. इनपुट प्रेशर इज इक्वल टू आउटपुट प्रेशर. लक्ष दे. सो वाचतो ना, इथे लक्ष द्या. इट इज यूज टू लिफ्ट द हेवी ऑब्जेक्ट युजिंग अ स्मॉल फोर्स. वर्किंग ऑन दिस मशीन इज बेस्ड ऑन द पास्कल लॉ. पास्कल लॉ एक अशी मशीन आहे जी हेवी वेट लिफ्ट करण्यासाठी वापरली जाते. कार उचलू शकतो आपण याच्याने, किंवा एखादी मोठी लिफ्ट सुद्धा, किंवा कार मेकॅनिझम मध्ये किंवा एखाद्या गॅरेजला सुद्धा अशा प्रकारच्या मशिनरी असतात ज्या फ्लुइड प्रेशरने आरामात एका बाजूने लिफ्ट अप केले जातात. आणि हो, लिफ्ट अप केल्याच्या नंतर त्यांना लॉफ्ट सुद्धा केले जातात. संपूर्ण वेळ जोपर्यंत कार लिफ्टेड आहे तोपर्यंत त्या लिक्विड प्रेशरवरती ठेवली जात नाही. एकदा लिफ्ट अप केली की लगेच ती लॉक केली जाते तेवढ्या हाईटला. म्हणजे याचा अर्थ ती खाली पडू द्यायची नसते. आणि लिक्विड प्रेशर तर असतोच, तो रिलीज लवकर केला जात नाही. पण होल्ड अप करण्यासाठी आणि लिफ्ट अप करण्यासाठी आपल्या मोठमोठ्या कार पूर्वी इलेक्ट्रोमॅग्नेटने उचलल्या जायच्या, पण आता पास्कल लॉचा वापर करून इनपुट प्रेशर इज इक्वल टू आउटपुट प्रेशरने त्या उचलल्या जातात. So it is used to lift the heavy object using the small force. Working on this machine, it is based on the Pascal law. स्मॉल फोर्स एक्झर्ट करायचा आणि आउटपुटला मॅक्झिमम प्रेशर काढायचा. ही अशी कोणती गोष्ट आहे, अशी कुठल्या प्रिन्सिपलवर हे काम करतं, तर ते आपण बघणार आहोत. आणि त्याचा एक एक्झाम्पल सुद्धा आहे. बघूया एक्झाम्पल कसं आहे बघा. अ टँक कंटेनिंग अ फ्लुइड इज फिटेड विथ 2 पिस्टन्स S1 अँड S2. एक असा टँक आहे ज्याच्यावर 2 पिस्टन्स आहेत जे आपण एका 2 टँकला एनलॉक केलेत. बघा कशी केलेले. इथे सी हा पहिला पिस्टन आहे, हा दुसरा पिस्टन आहे हे. सो पिस्टन 1 आणि पिस्टन 2, आणि हा टँक 1 आणि टँक 2. टँक 1चा जो पिस्टनचा एरिया आहे जो हा, ज्याला आपण S1 असं म्हणतो, पहिला एरिया डिस्टन्स, ओके. आणि दुसऱ्याचा आहे S2. हे 2 पिस्टन्स आहेत, त्यांची नावं सुद्धा आहेत, पिस्टन 1 आणि पिस्टन 2. त्यातला पिस्टन S1 आहे तो छोटा आहे. सिम्पली इझी. म्हणजे ब्रेक पॅडल्स असतात ना कारचे, त्या कारच्या ब्रेक पेडल्सवर जेव्हा आपण फोर्स अप्लाय करतो त्यावेळी तो एरिया छोटा असतो. पण डिस्कचे एरिया टायरचे खूप मोठे असतात, त्यांना होल्डअप करण्यासाठी लार्जर एरिया असतो. आपण फोर्स अप्लाय करताना स्मॉल एरियावर करतो आणि तो पडताना लार्जर एरियावर पडतो. मग फॉर एक्झाम्पल सेम थिंग की इथे छोटा कंटेनर आहे, छोट्या कंटेनरवर तुम्हाला स्मॉल फोर्स अप्लाय करायचा आहे, जबकि मोठ्या कंटेनरमध्ये इक्वल अँड अपोजिट प्रेशर तयार होतो आणि तो वर जातो. वर जाण्यासाठी आतमध्ये पूर्णपणे इन्क्लोज फ्लुइड असावं लागतं. मग या सगळ्या गोष्टी आता आपण क्लिअरली बघणार आहोत. लुक ॲट दॅट. की इथे आपण पास्कल लॉ मध्ये पूर्ण पॅराग्राफ बघणार आहोत. बघा आता काय. अ टँक कंटेनिंग फ्लुइड इज फिटेड विथ 2 पिस्टन्स S1 अँड S2. S1 आणि S2 काय आहेत? 2 पिस्टन्स आहेत. S1 हॅज अ स्मॉलर क्रॉस सेक्शन एरिया विथ एरिया A1. S1 जो पिस्टन आहे ज्याचा एरिया A1 आहे, छोटासाच आहे, जो आपण मागाशी डायग्राम मध्ये बघितला. while S2 is a much larger cross section area which is area A2 is too much larger than A1. This one should have been mentioned A1 and this one is A2. Okay, fine. So if we apply the force F1 on the smaller piston S1, then we generate the pressure P is equal to F1 upon A1. So प्रेशरच्या फॉर्म्युलाप्रमाणे फोर्स अपॉन एरियाने आपण इतका प्रेशर प्रोड्यूस करतो जो आपण F1 वर आणि A1 वर रिलीज करतो किंवा ऍक्ट करतो. सो विल ट्रान्समिटेड टू द बिगर पिस्टन्स S2. आता बघ काय सांगितलं आपण, S1 या पर्टिक्युलर पिस्टनवर F1 इतका फोर्स अप्लाय केला A1 इतके एरियावर. सो फॉर्म्युला आपला प्रेशरचा काय, force per unit area is called pressure on the small piston. But as we know the piston 1 मतलब pressure 1 is equal to pressure 2, मतलब input pressure is equal to output pressure. जेवढा प्रेशर मी याला दिला अर्थात P is equal to किती दिला, पटकन F1 upon A1. This is the first piston actually having small area with the smaller force with the smaller pressure. But the equal and opposite action is been taken place to the another container which is P2 is been generated and the entire power is transmitted from one container to another container through the hydraulic otherwise piston cables like that, otherwise fluid cables which are actually connected to each other. JCB जेव्हा असतो तेव्हा JCB चे ज्या केबल्स असतात त्या ज्यावेळी आपण गिअर टाकतो त्यावेळी एवढा मोठा JCB चे मुवमेंट होते, किंवा हायड्रोलिक मध्ये एखादे मोठे मोठे ट्रक असतात त्या हायड्रोलिक पद्धतीने सगळ्या गोष्टी करतात. म्हणजे हायड्रोलिक्स मधून नक्की एक्झॅक्टली काय जातं तर फ्लुइड प्रेशर असतो. कळतंय का? एवढी मोठी भरलेली लोडची जी ट्रॉली असते ती बरोबर लिफ्ट अप केली जाते. म्हणजे खाली का पडत नाही, खाली पडण्यासाठी लिक्विडला बाहेर जाण्यासाठी जागाच नसते. कंटेनर एकदम स्ट्रॉंग स्टीलचे असतात, माहिती आहे तुम्हाला. पण हायड्रोलिक लिफ्ट आणि फ्लुइड लिफ्ट याच्यात फरक आहे, लक्षात येते काय? मग ते सुद्धा लिक्विड प्रेशरवरच काम करतात. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी गिअर टाकला जातो त्यावेळी आतमध्ये फ्लुइड येतो, जोरात प्रेशरने आतमध्ये टाकला जातो. टाकल्यानंतर तो वर चढतो. तो वर चढायला दुसरं मार्गच नाही. इव्हन तो कितीही लोड असला तरी अपोज करतो, बिकॉज त्याला कारण आहेत का, तर त्या फ्लुइडला इतक्या जोरात फोर्सनी प्रेशर केला जातो, फोर्स दिला जातो की बाहेरचा एरिया तो स्वतःहून वाढवत पुढे जातो. सिम्पली इझी. त्या जेसीबीच्या किंवा त्या कोणत्याही प्रकारच्या एखाद्या हायड्रोलिक ट्रकच्या ट्रॉलीच्या आतमध्ये असणाऱ्या पाईपच्या आतमध्ये तो फ्लुइड इतक्या जोरात वर जातो की समोर असलेल्या लोडला तो अपोज करत जातो, कारण त्या लिक्विडला दुसरीकडे कुठे पळायला लागत नसते.
आणि फोर्सला अपोज तर करू शकत नाही, कारण वरना एवढा फोर्स येतो, या भांड्यातला लिक्विड जाईल कुठे, जायला एकच मार्ग इकडे. बरं इकडे गेला तर इकडे कुठे फोर्स नाहीये म्हटलं तर आरामात अपोज करू शकतो, सिम्पली इझी, कारण इकडेच अपोज करायला चान्स आहे, इकडे कुठेच अपोज करायला चान्स नाही. इट मीन्स इनपुट प्रेशर इज इक्वल टू आउटपुट प्रेशर, बट इनपुट फोर्स इज नॉट इक्वल टू आउटपुट फोर्स, because input area is not equal to output area. Am I right? But the pressure is going to be equal. But let's talk about here. So this one is the first formula, F1 upon A1. This one is a second formula, pressure F2 upon A2. But according to Pascal law, P1 is equal to P2. म्हणजे इक्वेशन 1 मध्ये आपल्याला हा दिसतोय F1 upon A1 आणि इक्वेशन 2 मध्ये दिसतोय F2 upon A2. या दोघांची लेफ्ट साइड इक्वल आहे अकॉर्डिंग टू पास्कल लॉ, म्हणून राईट साइड पण इक्वल दाखवली. इथे दिसते का? दाखवल्याच्या नंतर आपण काय केलं, आपल्याला काढायचं फोर्स 2, आपल्याला बघायचं की कितीच्या फोर्सने हा वर आला आहे की नाही. मग यासाठी आपण काय करायला, फोर्स 2च्या बाजूने हा फॉर्म्युला फिरवायचा. हा A2 आहे ना, तो डिव्हिजनचा इकडे मल्टिप्लायला न्यायचा बघा, म्हणजे A2 अपॉन A1 आहे ना, आणि F1 ला सेपरेट जागा दिली. सो दिस इज द ऍक्च्युअल फॉर्म्युला, F2 इज इक्वल टू F1 into bracket A2 upon A1. This is going to be equation 1. Why it is going to be equation 1? It is going to talk about the F2, which is the actual basic function, formula function. Force is been output word that has been just transmitted from the one container to another container. दुसरी महत्वाची गोष्ट याच्यात दिली आहे, this equation shows that the force 2 मतलब F2 is much larger than force 1. If you think about that, I have a one single small piston right there aside, and this piston is bottomly connected to the another big pistons, and you guys are standing on that particular piston, and I am just only alone with the small piston because there is a small area. I just have applied the force using the hydraulic jack, so it will going to be start down, but it will never think about that how many people are there around on the next piston. It will just move upward because the no force is downward vertically there. It can easily lift it upward. This is the actual principle of hydraulic lift. म्हणजे या मोठ्या कंटेनर मध्ये एक वर जाण्याची पद्धत म्हणजे ही एक हायड्रोलिक लिफ्ट आहे, आणि या हायड्रोलिक लिफ्टला वर आणि खाली आणण्यासाठी आपण इथे प्रेशर अप्लाय आणि रिलीज करतो. म्हणजे हा एक छोटा कंटेनर असतो, एका छोट्याशा केबिन मध्ये त्याचा एक छोटासा वॉल असतो, तो वॉल तुम्ही टाईट करता, तो टाईट केल्याच्या नंतर ह्याच्यावर प्रेशर येतो आणि हा प्रेशरनी या इकडच्या प्रेशरला लिफ्ट अप केलं जातं. म्हणजे मोठ्या सेक्शनमध्ये मोठमोठ्या लिफ्ट उचलण्यासाठी आपण छोट्या पिस्टनचा वापर करतो आणि सगळी पॉवर 1 टू ट्रान्समिटेड इनटू पॉवर 2 मध्ये करतो. पण यातला एरिया जास्त असल्या कारण आपल्याला वर्कआउट पॉवर जास्त मिळते. सो इथे काय सांगितलंय, सो द हेवी लोड कॅन बी प्लेस ऑन द S2. या S2 वर आपण हेवी लोड ठेवू शकतो, इझिली लिफ्टेड अप, मूव डाऊन ऑर अप, अप्लाइंग द स्मॉल फोर्स ऑन द पिस्टन P1. It is going to be simple, and this is the principle of hydraulic lift. Application is hydraulic brakes. हायड्रोलिक ब्रेक मोस्ट ऑफ द टाइम 4 व्हीलरच्या आताच्या न्यू जनरेशनच्या कारमध्ये आहेत. ऑडी पासून, फॉर्च्युनर पासून अगदी सगळ्या प्रकारच्या मॉडर्न जनरेशनच्या गाड्या, इव्हन जुन्या वॅगनर सुद्धा आहेत अशा ज्या डिस्क ब्रेकवर वर्कआउट करतात. बोलेरो आहेत. मोस्ट ऑफ द टाइम जे मोठे हायवा ट्रक असतात जे याच्यामध्ये काम करतात, मोठमोठे लोड घेतात, ते सगळेच्या सगळे ह्या प्रिन्सिपलवर काम करतात. महत्वाची गोष्ट, लोडेड ट्रक जेव्हा उतारावर थांबले जातात तेव्हा ड्रम ब्रेक अजिबात कामाचे नसतात, कारण ड्रम ब्रेक काय करतात, होल्डअप करून ठेवतात आणि त्यांना कंपल्सरी कंटिन्युअस फोर्स अप्लाय करून ठेवावा लागतो. पण प्रेशरच्या बाबतीत इथेच तसं नाही, इथे तुम्ही अनलॉक करू शकता. आता आजकालच्या गाड्या अशा असतात ज्यांना हँडब्रेक दिलेले असतात, मोस्टली जुन्या गाड्यांना सुद्धा हँडब्रेक असतात. ते हँडब्रेक काय करतात, कंटिन्युअस प्रेशर अप्लाय करून ठेवतात. हँडब्रेक एक सेम तसाच प्रकारचा प्रकार आहे जो कंटिन्युअसली पायाचा ब्रेक सोडून हाताने चारही टायरला एनक्लोज करून ठेवतो, म्हणजे फ्लुइड प्रेशर देऊन ठेवतो. सेम त्याच प्रिन्सिपल आपण हायड्रोलिक ब्रेक बघणार आहोत. बघूया काय. हायड्रोलिक ब्रेक्स आर यूज टू स्टॉप ऑर स्लो डाऊन द व्हेकल्स इन मोशन. मोशन मध्ये चालणाऱ्या गाड्यांना आपल्याला एकतर स्टॉप करण्यासाठी किंवा स्लो डाऊन करण्यासाठी आपण मोस्टली काय करतो, या अशा प्रकारचे ब्रेक्स अप्लाय करतो. या टाईपचा एक लॉ अप्लाय करतो. इट इज बेस्ड ऑन द सेम प्रिन्सिपल ऑफ हायड्रोलिक लिफ्ट. लिफ्टच्या पद्धतीनेच काम करतो. इकडनं प्रेशर इनपुट केला, इकडनं प्रेशर आउटपुट केला. दॅट्स गोइंग टू बी द सेम प्रिन्सिपल विच इज वर्किंग ओव्हर देअर, बट देयर इज अ स्ट्रक्चर ऑफ ऑल द 4 टायर्स प्रोव्हाइडिंग द पॉवर ऑफ द एम्प्लॉइड द सिंगल पिस्टन. त्यामध्ये काय होतं, एका सिंगल पिस्टनवर आपण इनपुट प्रेशर देत होतो आणि आउटपुट प्रेशर एका सिंगल पिस्टन मधनं काढत होतो. पण इथे आपण एका सिंगल पिस्टन मधनं इनपुट प्रेशर देणार आणि आउटपुट प्रेशर मात्र चारही याच्यातून आउटपुटला काढणार. मग एक्झॅक्टली मला कोणी सांगेल की इथे एका सिंगल स्मॉल एरियावर जर मी प्रेशर इनपुट केला तर या मागच्या 2 टायरचा एरिया A2 आणि एरिया A2 हा वेगवेगळा आहे. अर्थात A2 आणि A2 हे सेम आहे, पण या A1 पेक्षा ते डिफरंट आहे, कारण सेम डिस्क साईजचे हे 2 आपल्याला ब्रेक लावले. मग या केसवर चौघांची टोटल मिळून जो फोर्स असेल तो एकटा इथे असेल की प्रत्येकावर इक्वल प्रेशर अप्लाय होईल. तर सिम्पली इझी, इथून जेव्हा आपण एक प्रेशर अप्लाय करतो तेव्हा अगोदर सांगितलं एनक्लोज झालेल्या प्रत्येक कॉर्नरवर इक्वल प्रेशर आउटपुट जातो. म्हणजे याचा अर्थ तुम्ही या टायरला कमी प्रेशर वाटणीला आला, याला जास्त आला, किंवा हा टायर म्हणेल की मी ब्रेकच्या पिस्टन पासून खूप लांब आहे त्यामुळे मला जवळच्याला पहिला जास्त प्रेशर भेटेल, मला कमी भेटेल, असं अजिबात नाही. ऍट अ टाइम, एम आय राईट, ऍट अ टाइम विथ इक्वल अमाउंट ऑफ क्वांटिटी the force and pressure will be applied all over the pistons.
because this entirely enclosed with the completely filled with which hydraulic tubes are filled with brake fluid. You know about brake fluid? ब्रेक फ्लुइड जर तुम्ही कारमध्ये टाकत नाही आहात तुमच्या, ते जर कमी झाला असेल तर व्हॅक्यूम तयार होतो, आणि जर व्हॅक्यूम नाही तयार झाला तर कधी कधी एअर बबल्स तयार होतात, आणि एअर प्रेशरने आजपर्यंत गाडी थांबवता आलेली नाही. लिक्विड प्रेशरवर चालते, एअर प्रेशरवर तुमचा ब्रेक जाईल आणि पूर्ण खालपर्यंत जाईल आणि रिटर्न येईल, पूर्ण बॅक मारेल, कारण त्या एअर व्हॅक्यूममुळे तो बॅक मारेल, पण गाडी थांबणार नाही. आणि एअर प्रेशरने अजिबात इतका प्रॉपर प्रेशर, आणि अजिबात हायड्रोलिक ट्यूबमध्ये कुठेही हवा नसावी, तो कम्प्लिटली एनक्लोज असावा, तो कम्प्लीट त्याची पर्टिक्युलर लो लेवल, मिड लेवल आणि हाय लेवल या टाईपचे लेवल दिले असतात. त्या पद्धतीने त्या गाडीला जेवढं लागतं तेवढं ते भरावंच लागतं. सो दिस इज द बेसिक ऑन दॅट पर्टिक्युलर प्रिन्सिपल. सो लेट्स टॉक अबाउट द डायग्राम. सी, इट इज जस्ट ओनली given for a sample. It's not actually the kind of practical diagram. So there we go. The brake pedal is been here, and the first piston of A1 is been here. So first piston चा area A1 दिलेला आहे आपल्याला. Okay. Once we apply the smaller area of the A1, because brake चा area खूप छोटा असतो. ब्रेक चा पिस्टन अजिबात गाडीच्या अंतर्भागात नसतो, बाहेरच्या बाजूला असतो. ब्रेकचे पिस्टन सुद्धा त्या पद्धतीने असतात. कसं आहे, एसी वेंट, कूलर वेंट, हीटर वेंट आणि हायड्रोलिक लिफ्ट वेंट, हे सगळे वेंट बोनेटमध्ये असतात आणि सिस्टमॅटिक अरेंज केलेले असतात, अगदी सिस्टमॅटिक. तुम्ही फक्त एसी ऑन केला पण एसीचं बटन नाही दाबलं, यु नो, एसी पंखा फॅन ऑन केला आणि एसीचं बटन नाही दाबलं, तर तुमचा जनरेटर, कूलर आणि या तीन गोष्टी सेपरेट मोटरने लावलेल्या असतात. गाडीवर ॲव्हरेजवर परिणाम पडतो, गाडीच्या पर्टिक्युलर पेट्रोल रनिंगवर परिणाम पडतो, गाडीचा पिकअप सुद्धा कमी होतो एसी लावल्यानंतर. त्याला कारण काय, इंजिनची मॅक्झिमम पेट्रोल पॉवर असते ती तिकडे सॉर्ट आउट केली जाते. मग अशा वेळी तुम्ही हायड्रोलिक जरी ब्रेक वापरलात तरी फ्लुइड प्रेशर अप्लाय करायला तुमचा नुसता ब्रेक कामात नसतो ना, अशा वेळी थोडीफार टेक्निकल पॉवर घेतली जाते. यासाठी कधी कधी आजकाल काही असे ब्रेक्स आहेत जे ब्रेक मारल्यानंतर प्रॅक्टिकल फ्लुइड प्रेशर देत नाहीत, ब्रेक मारल्याच्या नंतर मोटर चालू होते आणि मोटर त्याच्यावर प्रेशर करते. अशा टाईपचे सुद्धा काही ब्रेक्स आहेत जे इलेक्ट्रिक पेन्सवर चुकून वायर जरी तुटली असेल बॅटरीची तर अशा वेळी ब्रेक दाबून पण गाडी थांबणार नाही. अशा टाईपचे काही ब्रेक्स असतात. आणि मोस्टली काही ब्रेक असतात ते इंजिन चालू असल्यानंतरच प्रॉपर काम करतात. जर इंजिन बंद केली आणि गाडीचा ब्रेक मारला ना, ती गाडी प्रॉपर काम करत नाही. त्याला 2-3 कारण आहेत. स्टेअरिंग सुद्धा तुम्ही इंजिन बंद असताना हार्ड जाते पण इंजिन चालू असताना इझी जाते. त्याला ती कारण आहेत का, तर जोपर्यंत तुम्ही इग्निशन पॉवर द्या तोपर्यंत सगळे पार्ट जे फ्री होत नाहीत. अगदी सेम त्याच प्रकारावर हा सुद्धा ब्रेक काम करतो, कारण जोपर्यंत हे रिलीज होत नाहीत ना तोपर्यंत तुम्हाला प्रॉपर फोर्स अप्लाय करता येत नाही. सो हा एक महत्वाचा भाग आहे. सो दिस इज द ब्रेक पेडल अँड वी आर गोइंग टू टॉक अबाउट मास्टर सिलेंडर. ओके फाईन. याला म्हणतात मास्टर सिलेंडर का, तर चौघांचा एक युनिक सिलेंडर जो एकटा सगळ्यांना हँडल करत असतो. Once we release the pressure from this piston and from this cylinder, then all 4 cylinder will be released again. Am I right? So let's see, the entire A1 area is been enclosed with the hydraulic tube for all the 4 tires passing through the particular hydraulic tube that we can see here, which is actually not been enclosed anywhere. All are the open tubes. Look at that. Everywhere is been completely enclosed with that and ending with the 4 pistons right here. Here, according to the size of tire, there we go, the A2 and A2, these both areas are equal of this particular piston mentioned, and there we go A3 and A4. Rather, if you think about that, A2, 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 A2 all are the same pistons might be possible, right? Because all the tires are having same size and with same cylinder. If the cylinder size is been going to be changed, then the area also going to be changed, but mostly 4 areas will be equal. So let's talk about how does it work and how to explain in the exam, because the question will be similar thing. What are the application of Pascal law? Once you write down about the hydraulic lift, that's will be fine because it's going to be too much simple. But what about hydraulic brakes? Then you will have to explain with the diagram and how does it work. So that's important. So we are going to talk about the working. Okay, how does it work? So schematic diagram tell about that. By pressing the brake pedal, जेव्हा तुम्ही ब्रेक पेडल प्रेस करता त्यावेळी लाईन टू लाईन अर्थ लक्षात घ्यायचा. The pistons of the master cylinder is push. या मास्टर सिलेंडरचा पिस्टन्स आहे तो पुश केला जातो. आता हा पुश करण्यासाठी बऱ्यापैकी सिस्टीम अरेंज केली असते, खूप मोठं मेकॅनिझम असतं. तुम्ही म्हणाल मी ब्रेकवर पाय दिला म्हणजे डायरेक्ट पिस्टनवर पाय दिला का, अजिबातच नाही. तुमच्या ब्रेकचा जो लाईन्स आहेत त्या ब्रेक लाईन्स बरोबर एका पिस्टनपर्यंत नेलेल्या असतात, ज्या इंजिनच्या बाजूलाच आतमध्ये अगदी स्टिअरिंग पॉवर स्टिअरिंगच्या सिस्टीमच्या बाजूलाच अटॅचमेंट केलेल्या असतात. कारण पॉवर स्टिअरिंगच्याच बाजूला सीबीएस सिस्टीम असते. सीबीएस सिस्टीम माहिती आहे तुम्हाला, आता सीबीएस बेसवर गाड्या असतात. क्लच ब्रेक कळते का तुम्हाला, आणि ऍक्सलरेशन, तो सीबीए आणि आता सीबीएस बेसवर काही गाड्या आलेल्या आहेत. सो आपण ब्रेक पेडलवर फोर्स अप्लाय केला, देन व्हॉट हॅपन, द पिस्टन्स ऑफ द मास्टर सिलेंडर इज पुश इन फॉरवर्ड डायरेक्शन. ऑब्वियसली वन्स वी अप्लाय द फोर्स ओव्हर हियर per unit area of the particular piston, it will be just pushed forward in the forward direction. Then as a result, the pistons of the slave cylinders, which has a much larger area of the cross section, which moves forward. Look at that, the A2 and A2, these both pistons are connected through the
hydraulic tubes, once we apply the force in A1 area, as much input it will just pass inside, as the same as equal and opposite it will move outward direction to apply the force on the disc pad. Am I right? And once the input pressure will be equal exactly to the output pressure, by applying the smaller area and converting and transmitting to the larger area to control the vehicle motion and the slow down the vehicles too. So let's write here more some given information which moves forward direction to maintain the volume of the oil constant. Why does it move forward? The scientific reason, once the pistons move inside, why the all pistons move outside? It is just because of the maintain the volume of liquid. आतमध्ये असलेलं व्हॉल्यूम किंवा आतमध्ये असलेल्या पाण्याचं जे व्हॉल्यूम आहे ते व्हॉल्यूम कमी तर होणार नाही. ऑब्व्हियसली तुम्ही किती फोर्स द्याल तरी व्हॉल्यूम आपण कमी करू शकत नाही. अशा वेळी पाणी एक बाजून ढकलल्यानंतर ते दुसरीकडे पुष्ट होतं. याचा अर्थ काय, जर समजा एखाद्या माणसाने नदीत उडी मारली तर नदीत उडी मारल्यानंतर पाणी काय म्हणतं, तुझ्या आकाराची साईज मी करून देतो, तू बिंदास आतमध्ये, म्हणजे मी तुला इतका फोर्स अप्लाय करू शकत नाही की तू पाण्यामध्ये आल्यानंतर माझ्या प्रेशर मी तुझी तब्येत कमी करून टाकेल. असं होऊ शकत नाही. कळते मला काय म्हणजे तुमचा साईज आहे ती तेवढीच मेंटेन राहते. म्हणजे याचा अर्थ एन्क्लोज केलेल्या एका ट्यूबमध्ये तुम्ही जेव्हा एक्सटर्नल प्रेशर अप्लाय करता त्यावेळी तो पाणी म्हणतो की मी माझा आकार कमी करू शकत नाही, एक वेळ मी बाजूला इकडे सगळ्यात त्याला ढकलेल पण माझा आकार कमी करणार नाही. टू मेंटेन द व्हॉल्यूम ऑफ लिक्विड, द इनपुट प्रेशर विल बी जस्ट ट्रान्समिट द एनर्जी फ्रॉम आउटपुट प्रेशर इवन द लार्जर एरिया इज बिन देअर असेल, बिकॉज देर इज नो ऑपोजिशन ऑफ फोर्स. ब्रेक पॅड काय स्वतःहून फ्लुइडला बाहेर येऊ नको असं म्हणत नाही, तो आला का शिस्तीत ब्रेक जातात आणि डिस्कवर जाऊन त्या बसतात. याचा अर्थ इट्स गॉन बी सिंपल अँड क्वाईट इझी. द सिंपल एवर लॉ, इनपुट इज इक्वल टू आउटपुट. मूव फॉरवर्ड म्हणजे सर्वात महत्वाची लाईन याच्यामध्ये कंपल्सरी मेन्शन केलीच पाहिजे. द स्लेव्ह पिस्टन्स पुश द फ्रिक्शन पॅड्स अगेन्स्ट द रोटेटिंग डिस्क. आता हे स्लेव्ह पिस्टन्स असतात, हे स्लेव्ह पिस्टन्स काय करतात, डिस्कवर अटॅच होतात कारण डिस्कवर फोर्स अप्लाय करतात. आणि आला की नंतर पुढे काय सांगितलंय, which causes the vehicle stops or slow down. And now how it is possible to mention in the formula, the same should have been mentioned here. Look at that. The first one is pressure P1 is equal to force upon area, which is which one, brake pedal piston A1. The second one given, this pressure is produced and transmitted to the large cylinder, and the pressure P2 is given by again F2 upon A2. Similar thing, this is a favorable first cylinder pressure, this is the second cylinder pressure, and now according to Pascal law P1 is equal to P2 again. Look at that here also and there also, and therefore we are showing the equation 1 and 2 is been going to be equal, and to find the pressure F1, look at that, they had found the pressure F2, but we are going to talking about F1 and F2 also. Rather we can find it out using the same formula by diverting the केस ऑफ दॅट F1 A1 तिकडे ट्रान्समिट करा F1 मिळेल आणि F2 इकडे ट्रान्समिट करा F2 मिळेल. सिम्पली इझी. पण ह्याच्यामध्ये दोन्ही काढायचे. ओके, पण मोस्टली आपला सिलेंडर कुठून आपण फोर्स देतो, F1 कडून देतो ना, त्यामुळे आपल्याला हा काढायचा याच्यामध्ये. आणि या केसमध्ये आपण F1 कडून देतो, F2 ला आउटपुट प्रेशर मिळतो. इथे सुद्धा F2 लाच आउटपुट प्रेशर मिळते, त्यामुळे हा जर लिहिला तरी चालणार आहे. दोन्ही लिहिले तर उत्तम असेल. पण इकडून कधी आपण ब्रेक मारत नाही ना, हे कधी उलटे आला मागं पाठवत नाही, त्यामुळे हाच एक बेसिक फॉर्म्युला लिहिला तर बेटर पडेल. ओके, हायड्रोलिक ब्रेक सिस्टीम ऑफ कार. आपल्याला एका कारचा एक्झाम्पल घ्यायचे ज्याच्यामध्ये एक न्यूमरिकल दिला हायड्रोलिक ब्रेक्सवर. ते काय काम करतं बघूया. पहिल्यांदा न्यूमरिकल वाचूया. हायड्रोलिक ब्रेक सिस्टीम ऑफ अ कार ऑफ मास 1000 kg. एक कार आहे जिचं मास 1000 kg आहे, याचा अर्थ ती तेवढ्या किलोची नाही. मास अँड केजी इज डिफरंट. मास अँड वेट आर डिफरंट वन. वेट आपण न्यूटनमध्ये मोजतो, मास हा केजी मध्ये मोजतो. तर एक कार आहे जिच्यामध्ये हायड्रोलिक सिस्टीम आहे, ब्रेक सिस्टीम, आणि त्या कारचा मास आहे 1000 kg. हॅव्हिंग अ स्पीड ऑफ 50 km/h. कितीची स्पीडला पळते, 50 km/hच्या स्पीडला 1000 kg मास असलेली कार फिरते, जिच्यामध्ये हायड्रोलिक ब्रेक सिस्टीम बसवलेली आहे. हॅज अ सिलेंड्रिकल पिस्टन. त्याच्या आतमध्ये जी पिस्टन बसवलेले आहेत ब्रेकचे, ज्याला आपण पहिला मास्टर पिस्टन म्हणतो, बरोबर की नाही, हा मास्टर सिलेंडर म्हणतो, आणि बाकीचे असतात ते स्लेव्ह सिलेंडर असतात. मग हा जो मास्टर सिलेंडर आहे, हॅज अ सिलेंड्रिकल पिस्टन ऑफ रेडियस 0.5 सेंटीमीटर. याचा जो सिलेंडर आहे त्याची रेडियस 0.5 सेंटीमीटर आहे. लक्षात येते किती छोटा आहे. 1 सेंटीमीटर म्हणजे अगदी एवढा असतो. 0.5 म्हणजे हाफ सेंटीमीटर, इतका छोटा पिस्टन सिलेंडर आहे. आणि कारचं मास बघ इथे 1000. एवढी मोठी कार तुम्ही एवढ्या हाफ सेंटीमीटर पिस्टननी थांबवणार आहात. बघूया कशी थांबवताय. द स्लेव्ह सिलेंडर हॅज अ रेडियस 2.5 सेंटीमीटर. बघा तुम्ही हाफ सेंटीमीटरनी इनपुट देणार छोट्या एरियावर, बरोबर आहे. आणि आउटपुटला पिस्टन बघा 2.5 सेंटीमीटर, म्हणजे 2 आणि 2.5 बऱ्यापैकी मोठा सिलेंडर आहे की नाही. आणि ऑब्व्हियसली एवढाच पाहिजे, कारण टायरची कार ब्रेकचे जे ब्रेक पॅड असतात ते नेमकेच साईजचे असतात. त्याच्यावर एवढा 2.5 सेंटीमीटरचा पिस्टन इनफ. पण इनपुटला एवढा स्मॉल हाफ सेंटीमीटरचा, पण तो इनफ असतो.
पायाखालच्या ब्रेकच्या खाली तो बरोबर बसतो सुद्धा. सो आपण तेच बघतोय 0.5 सेंटीमीटरचा इनपुट पिस्टनचा एरिया आहे, सेंटीमीटरमध्ये दिलाय. आणि हा जो सिलेंडरची रेडियस आहे, एरिया पण नाही रेडियस दिलेली, आणि हा 2.5 सेंटीमीटरचा आहे. म्हणजे एरिया काढावा लागेल. सर्क्युलर शेपचे असतात ना ते, मग सर्कलचा एरिया काढावा लागेल. म्हणजे एरिया काढण्यासाठी आपल्याला पाय आर स्क्वेअरचा फॉर्म्युला घ्यावा लागेल, जितकी पायची व्हॅल्यू 3.142 इतकी आहे. तर ते पुढे बघू आपण. मला सांगा आता इनपुटचा जो एरिया आहे सिलेंडरची रेडियस आहे ती किती 0.5 सेंटीमीटर आहे. आणि आउटपुट सिलेंडर विच इज अ स्लेव्ह सिलेंडर कन्सिस्टिंग द रेडियस ऑफ 2.5 सेंटीमीटर. इफ द कॉन्स्टंट फोर्स 100 न्यूटन इज अप्लाइड, म्हणजे आता तुम्ही फोर्स म्हणजे ब्रेक अप्लाय करणार कितीच्या न्यूटननी, 100 न्यूटननी अप्लाय करणार, इज अप्लाइड ऑन द ब्रेक विथ द व्हॉट डिस्टन्स द कार विल ट्रॅव्हल टू स्टॉप. मग जर तुमच्या कारचा स्पीड 50 km/h आहे आणि तुम्ही 100 न्यूटननी फोर्स देऊन 2.5 सेंटीमीटर इतक्या इनपुट रेडियस असलेल्या स्लेव्ह सिलेंडर मास्टर सिलेंडरवर फोर्स देऊन, म्हणजे 0.5 सेंटीमीटर असलेल्या आणि 2.5 सेंटीमीटर आउटपुट रेडियस असलेल्या एका मास्टर सिलेंडरपर्यंत तुम्ही जर फोर्स देताय स्लेव्ह सिलेंडरवर, तर ती कार 50च्या स्पीडपासून थांबेपर्यंत किती वेळ घेईल, किती डिस्टन्स ट्रॅव्हल करेल ते तर विचारलंच आहे. की 50च्या स्पीडला 100 न्यूटनमध्ये अचानकपणे तुम्ही ब्रेक मारताय, तर एवढ्या सिलेंडर कंडिशनमध्ये ती कार किती डिस्टन्स कव्हर करेल आणि थांबेल, आणि ते डिस्टन्स कव्हर करायला त्याला किती वेळ लागेल, अर्थात ब्रेक मारल्याच्या नंतर किती सेकंदाने ती थांबेल असाही प्रश्न विचारलाय. थांबताना ती किती डिस्टन्स कव्हर करेल असाही प्रश्न विचारलाय. म्हणजे एस पण विचारलाय आणि टी पण विचारलाय. ओके फाईन. याचा अर्थ आता तुमची करंट वेलॉसिटी आहे जी यू आहे, ज्याला आपण इनिशियल वेलॉसिटी म्हणतो, जी 50 km/h आहे, आणि व्ही तुमची फायनल वेलॉसिटी असेल जेव्हा तुमची कार थांबलेली असेल, म्हणजे व्ही इक्वल टू 0 असेल. एम आय राईट. म्हणजे इनिशियल वेलॉसिटी यू विच इज कन्सिस्टिंग द रनिंग कार हॅव्हिंग 50 km/h स्पीड, अँड वन्स यू अप्लाय द ब्रेक after covering the time t and after covering the distance s, the car will stop at the velocity v which is the final velocity equals to 0. मग त्यांनी असं सांगितलंय 50 पासून 0 वर येण्यासाठी किती वेळ लागेल आणि किती डिस्टन्स कव्हर केलं जाईल असा आपला प्रश्न आहे. सो आपण आन्सरला स्टार्ट करण्यासाठी गिवन मध्ये काय दिलं ते बघणार आहोत. सो लेट्स टॉक अबाउट गिवन. मास इज इक्वल टू किती 1000 kg where the radius of piston r1. Why r1? Because the first master cylinder pistons. What is the R1 is given 0.5 centimeter, which should be converted into the SI unit in meter. So centimeter to meter मध्ये कन्वर्ट करणार 0.5 into 10⁻². आपण मोस्टली -2 साइन देतो तेव्हा तो मीटर मध्ये कन्वर्ट होतो. हा मीटर मध्ये कन्वर्ट केला. फोर्स किती दिला आपण ब्रेक मारताना 100 न्यूटन. तुम्ही म्हणा 100 न्यूटन फोर्स द्यायचा म्हणजे माझं तर 100 किलो वजन नाहीये. सो तुमच्या वजनाचा न्यूटनचा काही संबंध नाही. तुम्ही जेव्हा फोर्स अप्लाय करता तेव्हा तो लार्ज एरियावर न करता स्मॉल एरियावर करता, आणि स्मॉल एरियावर जेव्हा मॅक्झिमम फोर्स येतो तेव्हा त्याला मॅक्झिमम प्रेशर असंही म्हणतात. याचा अर्थ तुमचा जो फोर्स आहे तो जो काही न्यूटनमध्ये जाईल तो तुमच्या वजनात का असायला पाहिजे असं काही नाही. तुमची पायाची जी ताकद आहे ती बरोबर तिकडे इनपुटला आउटपुट तेवढं प्रेशर देते. आणि इमॅजिन करा की आपण पहिल्या स्लेव्ह सिलेंडरवर मास्टर सिलेंडरवर R1 वर किती फोर्स दिलाय 100 न्यूटन इतका दिलाय. सो यू किती आपली इनिशियल वेलॉसिटी 50 km/h आहे, आणि रेडियस ऑफ स्लेव्ह सिलेंडर विच इज R2 बिकॉज ऑल अदर 4 टायर्स कन्सिस्टिंग द सेम इक्वल स्लेव्ह सिलेंडर्स कन्सिस्टिंग द रेडियस ऑफ R2 which is given 2.5 centimeter should have been converted into meter. 2.5 into 10⁻²meter. Okay, fine. And then we have to find the F2, find the force, again find the acceleration, again find the distance, rather find the time also, how much time it will take to cover the distance. But I think here the time is not been find out, only to find out the acceleration force, this much only. Okay, fine. So let's talk about the calculation. So shall we start? The same formula as per the pressure applied on the first cylinder. What is the formula? P1 F1 upon A1. The first formula as we know about that, because it is a first master cylinder. जिथे आपण ब्रेक दाबणार आहोत त्याचा प्रेशरचा फॉर्म्युला F1 upon A1. सिम्पली इझी. A1 म्हणजे एरिया ऑफ फर्स्ट सिलेंडर, आणि दुसरा कुठला आहे सांगा मला, P2 इज इक्वल टू F2 अपॉन A2. हा दुसरा प्रेशरचा आपला फॉर्म्युला. हे दोन प्रेशरचे फॉर्म्युला आपल्याला माहिती आहेत. लेफ्ट साइड इक्वल म्हणून अकॉर्डिंग टू पास्कल लॉ, राइट साइड ऑल्सो इक्वल. दॅट एव्हरीवन नोज अबाउट दॅट. टेल वी हॅव गॉट इट, बट वी हॅव टू फाइंड द F2. लुक एट दॅट. हेलो F2. So therefore the F2 should be as it is here. The A1 should be divided and converted into here, multiplied. So therefore F2 is equal to F1 into bracket A1 upon A2 upon A1. Look at that. A2 is been upward because it was at a downward, so it is just going to be upward right here. A2 upon A1 is equal to F1. Okay, so there we go. It's a formula. Now let's put the values. A for area, and area is given by pi r square. But हा pi r square घेताना R2 का घेतलाय, कारण हा एरिया 2 आहे. सिम्पली इझी. सो A1 चा फॉर्म्युला घेतला आपण बघा, F2 जसा आहे तसा, F1 जसा आहे तसा, आणि A2 चा फॉर्म्युला टाकला pi r2 स्क्वेअर. बरोबर इथे टाकलाय. आणि A1 चा फॉर्म्युला सुद्धा R1 चे रेडियस वाला. ओके, या केसमध्ये पायची व्हॅल्यू तर आपल्याला माहिती असते.
R1 R2 सुद्धा माहिती आहेत, पण त्यांचे स्क्वेअर आहेत हे सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे. F1 आपण 100 न्यूटन दिलेलंच आहे ऑलरेडी, आपल्याला तर काढायचं आहे F2. सो देअर वी गो F2 ॲज इट इज. F1 ची व्हॅल्यू टाकली 100, पाय आणि पायच्या व्हॅल्यू टाकल्या 3.142 3.142 आणि R2 चा स्क्वेअर मतलब या R2 चा स्क्वेअर कुठे गेले R2 किंवा R2 या R2 चा स्क्वेअर हा बघा याचा टोटल स्क्वेअर म्हणजे हा R2 लिहिला आणि त्याचा स्क्वेअर लिहिला. R2 ची व्हॅल्यू -2 मध्ये होतीच, त्याचा स्क्वेअर लिहिला आणि या R1 चा सुद्धा स्क्वेअर लिहिला. ब्रॅकेट कंप्लीट. नाउ लेट्स टॉक अबाउट कॅल्क्युलेशन. देअर वी गो 3.142 3.142 पाय पाय कॅन्सल. तुम्ही व्हॅल्यू न भरता पाय पाय कट मारला असता तरी चालला असता. ओके, दोन्ही पण पाय तोडून टाकायचे. पुढे ही जी व्हॅल्यू आहे या व्हॅल्यू मध्ये काय करायचं 2.5 चा स्क्वेअर आहे, मग त्या 2.5 ला स्पेसिफिक स्क्वेअर द्यायचा. ओके, आणि इथे मल्टिप्लिकेशन करायचं 2 2 जा 4 मायनस साइन असल्या कारण इथे मायनस आला. राईट. सेम बिलो 0.5 ला इथे स्क्वेअर द्यायचा. ओके, आणि इथे 2 2 जा 4 -4. आता हे पण सेम झाले म्हणजे त्यांना सुद्धा आपण कट मारला. राईट. आता या दोघांचा आपल्याला स्क्वेअर काढायचा आहे, पण लगेच काढता येणार नाही कारण हे 100 जशी आहे तशी आहेत आणि यांचा स्क्वेअर कसा काढायचा त्याची स्टेप पुढे. सो बघा इथे पुढे काय केलं, या पुढे हा 2.5 चा स्क्वेअर आहे त्यामुळे हे 2 वेळा लिहिले. सिम्पली इझी. मग 100 कुठे गेले ह्यातले, तर 100 म्हणजे कुणाचा स्क्वेअर असतो 10 चा स्क्वेअर असतो. म्हणजे 100 ला मी कन्वर्ट केले कशामध्ये इथे 10 च्या स्क्वेअर मध्ये. कशी करायची तर 100 वरचे 2 शून्य गेले म्हणून 10 ला पॉवर 2 द्यायची. सिम्पली इझी. ओके, हे 2 दिले, हे 2 वेळा लिहिले आपण. आता ह्यांचे कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपण यांचे डेसिमल शिफ्ट करणार आहोत. बघा कसे करायचे. याचा एक डेसिमल राईटला शिफ्ट झाला, याचा पण एक राईटला शिफ्ट झाला. ज्यावेळी डेसिमल राईटला शिफ्ट होतो तेव्हा आपण मायनस साइन देतो. मग याचा -1 आणि याचा -1 असे -2 झाले. बघा हे 2 25 25 लिहिले आणि याचा मिळून 2 -2 लिहिले आणि ऑलरेडी आपले -2 आपलं +2 होतेच. राईट. आता यांचे पण शिफ्ट अप केले म्हणजे 5 × 5 बरोबर ना. याचा डेसिमल राईटला शिफ्ट झाला, याचा डेसिमल राईटला शिफ्ट झाला. यांचे जसे 25 झाले तसे याचे 5 झाले आणि यांचे -2 आले. आता हे -2 आणि -2 सेम दिसतात त्यामुळे ते पण कट गेले. आता 5 5 जा 25. ऍक्च्युली तुम्ही असं सुद्धा म्हणू शकता 5 5 जा 25 5 5 जा 25 आणि परत 5 5 जा 25. राईट ना. यांचं मल्टिप्लिकेशन केलं आणि हे -+2 जसे तसे आणि हे जे 2 आहेत ते ऍडजस्ट करण्यासाठी मला उत्तर काय करावं लागलं 2.5 मीटर पर सेकंड स्क्वेअर. हे मी आन्सर लिहिला. आता 2.5 का, तर हे उत्तर फायनल आहे. तर हे फायनल आन्सर काय केलंय याच्यामध्ये काय केलं एक डेसिमल इकडे शिफ्ट केला. ओके, पण ऍक्च्युली कसं माहिती आहे का मीटर पर सेकंड स्क्वेअरमध्ये याला डेसिमल पॉईंट दिला म्हणजे याचा अर्थ हे 2 गेले आणि आपण मीटरमध्ये कन्वर्ट केला सेंटीमीटरचा. ऍक्च्युली हा डिनोट करताना थोडासा फॉल्टी जातोय. So finally, to remove the index number 2, we have to add the 0 over there and convert into the Newton. So there we go the output force of applied over the second cylinder. Fine. In this case, we applied only 100 Newton input pressure, input force, but we got the 2500 Newton output force. It is too much large just because of the small radius of 0.5 centimeter input, whether 2.5 centimeter आउटपुट. रेडियस मोठी असल्या कारणाने बरोबर इक्वल प्रेशरने बरोबर आपण आउटपुटला एवढा न्यूटनमध्ये फोर्स अप्लाय करू शकलो. म्हणजे याचा अर्थ मोठे टायर थांबवण्याची हिंमत आपल्या एका पायामध्ये नसते. आपण 4ही टायर एका सिंगल पायाने आरामात थांबवू शकतो. का, तर आपण इतकं 100 न्यूटन इनपुट देऊन आउटपुटला 2500 न्यूटन काढू शकतो. का, तर ही सगळी कामं कोणाची आहे जस्ट बिकॉज ऑफ रेडियस ऑफ सिलेंडर आणि एरियावर डिपेंड आहे की तुम्ही स्मॉल प्रेशरला इनपुट बरोबर लार्ज ह्याच्यावर आरामात तेवढाच इक्वल आउटपुट प्रेशर काढू शकता जस्ट बिकॉज ऑफ पास्कल लॉ ऑफ हायड्रोलिक ब्रेक सिस्टीम. ओके फाईन. सो नाऊ फाइंड द ॲसेलरेशन ऑफ द कार. कारचा स्पीड किती असेल अशा वेळी आपण तो बघणार आहोत. सो त्यासाठी आपण फोर्सचा बेसिक फॉर्म्युला वापरला. फोर्स इज इक्वल टू ma मास इंटू ॲसेलरेशन. जबकि कारचं मास आपल्याला माहिती आहे पण ॲसेलरेशन काढण्यासाठी आपल्याला फोर्स सुद्धा माहिती आहे. ओके, मग आता आपण हा काय काढतोय फोर्स काढतोय. सो ॲसेलरेशनचा फॉर्म्युला बाजूला हा जो फोर्सचा फॉर्म्युला घेतला ॲसेलरेशन काढायचं म्हणून मास मल्टिप्लायचा इकडे डिव्हिजनला आणला. ओके, म्हणजे हे ॲसेलरेशनचा फॉर्म्युला F2/m. F2 तर आपण आत्ताच काढलाय. किती काढलाय 2500 न्यूटन आणि मास आपल्याला माहिती आहे 1000. सो हे 2 0 गेले, हे 2 0 गेले म्हणजे 25/10. 25/10 इज इक्वल टू 2.5 मीटर पर सेकंड स्क्वेअर. इट्स गॉना बी दिस इज द वेलॉसिटी. ओके, म्हणजे कमी कमी होत येईपर्यंत गाडीचं जो स्पीड असेल तो 2.5 मीटर पर सेकंडला येईल. आधी किती होता 50 किलोमीटर पर आवर ने गाडी कंट्रोल. म्हणजे एवढ्या इथपर्यंत तो रिड्यूस झाला. आपण ब्रेक मारून तो कमी करू शकतो. ओके, अप टू देअर. हां, आणि जर समजा गाडी तुम्हाला कम्प्लीटच थांबवायची असेल टू फाइंड द डिस्टन्स. आता आपल्याला विचार करायचा आहे की बाबा 50 किलोमीटर पर आवर वरना डायरेक्ट 2.5 मीटर पर सेकंड पर्यंत ॲसेलरेशन रिड्यूस करायचं असेल तर तुमच्या गाडीला किती डिस्टन्स कव्हर करायला लागेल तर तो काढण्यासाठी आपण करतोय टू फाइंड द डिस्टन्स s ऑफ कार बिफोर इट स्टॉप्स युझिंग द न्यूटन्स फॉर्म्युला. आता आपण न्यूटनचा तो फॉर्म्युला वापरणार आहे कायनेमॅटिक्सचा, तो बेसिक फॉर्म्युला आहे. या केसमध्ये आपण पहिल्यांदा u इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ रनिंग कार किती आहे 50 किलोमीटर पर सेकंड पर आवर. इतक्या स्पीडला कार आपली चालत होती. v किती असणार आफ्टर ब्रेक
0 होणार बिकॉज कार आपली थांबणार आहे. म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी u इज इक्वल टू 50, फायनल व्हेलॉसिटी v इज इक्वल टू 0. कार थांबणार आहे. आपण फॉर्म्युला वापरला v स्क्वेअर इज इक्वल टू u स्क्वेअर मायनस 2as. एस इज अ डिस्टन्स जो आपल्याला काढायचा आहे. ए फॉर ॲसेलरेशन जे आत्ताच आपण काढलं. ऍक्च्युली ॲसेलरेशन विचारलेलं नव्हतं. आपल्याला डिस्टन्स काढण्यासाठी आणि न्यूटनचा हा फॉर्म्युला पुटअप करण्यासाठी आपल्याला ॲसेलरेशन काढावं लागलं. कारण आपल्याला फोर्स माहिती आहे, इनिशियल व्हेलॉसिटी माहिती आहे, फायनल व्हेलॉसिटी माहिती आहे. डिस्टन्स काढण्यासाठी कंपल्सरी ॲसेलरेशन माहिती असणं गरजेचं होतं. म्हणून आपण तो काढला. मग काढण्यासाठी आपण हा काय केलं, हा जो 2as आहे मायनसचा तो इकडे आणताना प्लस केला. ओके फाईन. आणि हा प्लस v स्क्वेअर होता तो इकडे येताना मायनसला आणला. ओके, म्हणजे फॉर्म्युला फिरवला 2as कडे. आणि आता महत्वाची गोष्ट अशी केलेली आहे की आपल्याला एस काढायचं आहे, म्हणजे 2a मल्टिप्लायचा इकडे डिव्हिजनला आणायचा. सो देअर वी गो. हा आला 2a. लक्ष इकडे काय सांगितलंय, v स्क्वेअर इज इक्वल टू u स्क्वेअर मायनस 2as. हा आपला फॉर्म्युला होता. फॉर्म्युल्यामध्ये 2as मायनसचा इकडे आपण प्लसला आणला. आला इकडे. आणि हा प्लस v स्क्वेअर इकडे आला मायनसला. आला इकडे. या केसमध्ये आपल्याला फक्त s काढायचं आहे. सो 2a मल्टिप्लायचा इकडे आपण डिव्हिजनला आणला इकडे. या केसमध्ये आता आपल्याला व्हॅल्यू टाकायची आहेत, पण एक फॉल्ट आहे. फॉल्ट कोणता आहे तर बघा, हा मी एस ॲज इट इज लिहिला, u स्क्वेअर लिहिले 50चा स्क्वेअर आणि v स्क्वेअर लिहिले ॲज इट इज 0चा स्क्वेअर. पण इथे प्रॉब्लेम असा आहे की 50चा जो स्क्वेअर, आता 0चा स्क्वेअर तर 0चा आला राईट, तो मी घेतलाच नाही. वरती कोण राहिला फक्त 50चा स्क्वेअर आपण 2 इंटू 2.5. इथे केस काय होते, हा जो 50 आहे तो किलोमीटर पर आवरमध्ये आहे, जो मला कंपल्सरी मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचा असतो. सो किलोमीटरचा मीटरमध्ये करण्यासाठी आपण 50ला केजीने 1000 मी मल्टिप्लाय करणार. आणि पर आवरचा सेकंडमध्ये करण्यासाठी आपण 3600 करणार. म्हणजे 50चा स्क्वेअर मतलब 50 किलोमीटर पर आवरचा स्क्वेअर नाही, 50 मीटर पर सेकंडचा स्क्वेअर काढते. म्हणून 50ला मी पहिले मीटरमध्ये कन्वर्ट केले आणि मग त्याचा स्क्वेअर काढला. आणि मग इथं बाकीच्या ठिकाणी कोण नव्हता म्हणून 1 दिला आणि 2/2.5 सेपरेट काढले राईट. म्हणजे या पर्टिक्युलर स्टेपला फक्त याला मी किलोमीटरचा मीटरमध्ये कन्वर्ट केलाय इंटू 3600. याची व्हॅल्यू तुम्ही आधीच जर बाजूला किलोमीटरच्या मीटरमध्ये केली असती किंवा इथे गिवन मध्ये केली असती तर हा खटाटोप इथे करावा लागला नसता. केल्याच्या नंतर काय केलं, 0 0 0 0 कॅन्सल केले. मी ब्रॅकेटचा अजूनही स्क्वेअर केलेला नाहीये, मी फक्त 0 0 कॅन्सल केले. 10/36 राहिले. आता 50 इंटू 10 किती झाले 500 आणि आपण 36 आले राईट, बरोबर आहे. आणि 2.5 इंटू 2 2.5 2 5 आहे की नाही. 1 जसा आहे तसा इथपर्यंत आलो. आता आपण आता ह्या दोघांचाही स्क्वेअर करायचा आपल्याला, 500चा पण आणि 36चा पण. मग कसा करायचा तर एक सिंपल गोष्ट आहे. पहिल्यांदा 500च्या वरचे हे 2 0 काढून टाकायचे. 2 0 काढले म्हणजे 5 वर किती झाली पॉवर 2 आली, बरोबर ना. बरोबर आहे. आणि हे 36ला आपण काहीच करू शकत नाही, पण त्याचा स्क्वेअर करायचा म्हणून किती वेळा लिहिले ते 2 वेळा लिहिले, बरोबर ना. सिम्पली इझी. आणि याचा तर स्क्वेअर आहेच. मग आता मला सांगा 5चा स्क्वेअर किती येतो 25 आणि 2 2 किती झाले 4. म्हणजे 5चा स्क्वेअर 25, 2 2 4 आणि 36 इंटू 36 गुणिले 5 यांचं सरळ मल्टिप्लिकेशन केलं किती आलं 6480. हे तुम्ही लॉगने सुद्धा करू शकता. आता 25/6480चं लॉगने कॅल्क्युलेशन करून एवढं आलेलं आहे. आता ते कसं आलंय ते आपण बघणार आहोत. ओके फाईन. आफ्टर कॅल्क्युलेटिंग द लॉग 25/6480 टेक द लॉग ऑफ 25, टेक द लॉग ऑफ 6480, मेकिंग अ सबट्रॅक्शन अँड द अँटीलॉग विल बी लेफ्ट लाईक दिस 385. And due to the mean difference 3, the 3 0 should have been taken before the number by putting the decimal. आणि ऑलरेडी आपले 4 आहेत ते जसे तसे लिहिले. हे आपलं आन्सर आलं डिव्हिजन करून. आणि हा डेसिमल 1 2 3 4 शिफ्ट केला 38.5 जेणेकरून 4 आपले पॉवर निघून जातील. मीटरमध्ये आन्सर आलं. आणि हे जे डिस्टन्स आहे हे एवढं डिस्टन्स कार स्टॉप करेल. ज्यावेळी तुम्ही 100 न्यूटननी ब्रेक अप्लाय कराल तेव्हा तो 2500 न्यूटननी तो फोर्स प्रोड्यूस करेल. आणि कारला थांबण्यासाठी कमीत कमी 38 मीटर इतकं डिस्टन्स कव्हर करायला लागेल. आता 50च्या स्पीडची कार तुम्ही 2500 न्यूटनचा फोर्स अप्लाय करून जर गेली तर मोस्ट ऑफ द टाइम 50च्या स्पीडला आपण जरी ब्रेक नॉर्मल प्रेस करतो, गाडी पूर्ण थांबवायला बघत नाही. आपण जेव्हा गाडी कंप्लीट केव्हा थांबवतो, जेव्हा गाडी आपली 10च्या 5च्या स्पीडला असते तेव्हा गाडी कंप्लीट थांबवायचं बघतो. मोस्ट ऑफ द टाइम 50-60च्या स्पीडला आपण गाडीच्या वेळासाठी कमी करू शकतो फार कमी, मिनिमाइज द स्पीड ऑफ व्हेकल, बट नॉट पॉसिबल टू डायरेक्टली स्टॉप टवर there with 60 km/h. The maximum torque will be just reduced and then the maximum force will be applied and the brake pedal will never work properly. It will be just slide the car over there by making a black lines over the road, right?